Good morning, friends. Today we will learn a new poem, Indian Weavers, written by Sarojini Naidu. First of all, we will learn Icebreakers. See the first activity. Artisans are also called craftsmen. की जे कलाकार असतात त्यांना शिल्पकार असंही म्हटलं जातं किंवा कारागीर असंही म्हटलं जातं. They are creators of diverse goods and use their hands to create unique, functional, and also decorative items using traditional techniques. की पारंपरिक तंत्रज्ञान वापरून हे जे कारागीर लोक असतात किंवा कलाकार लोक असतात विविध प्रकारचे काही कृतिशील म्हणा, काही डेकोरेटिव्ह आयटम्स म्हणा, शोभिवंत वस्तू म्हणा त्या ठिकाणी बनवतात. नाव कंप्लीट द वेब गिवन बिलो. आता दिलेली वेब आहे काय करा, कंप्लीट करा. पहा डिफरंट टाईप्स ऑफ आर्टिसन्स. कोणकोणते कलाकार आहेत पहा. गोल्डस्मिथ म्हणजे सुवर्ण अलंकार जे निर्माण करतो तो. टेलर कपडे शिवणार असेल. फर्निचर मेकर असेल, फर्निचर बनवणार असेल. म्युझिकल इन्स्ट्रुमेंट मेकर असतील. थोडक्यामध्ये आपले जे संगीतविषयक वाद्य आहेत ते बनवणारे असतील. विवर्स असतील की कपडे विणणारे असतील. बेकर्स असेल. शू मेकर्स असतील की चपला बोटं वगैरे बनवणारे व्यक्ती असतील. ह्या लोक काय आहेत, डिफरंट टाईप्स ऑफ आर्टिसन्स आहेत. डिस्कस विथ युअर पार्टनर द सीझन और ऑकेजन्स वेन वी नीड. की आपण हे जे क्लोथ्स आहेत हे वेगवेगळ्या वेळेस ते वापरत असतो, तर ते कोणकोणते ऑकेजन्स किंवा सीझन्स आहेत त्याविषयी माहिती द्या, याविषयी चर्चा करा. वुलन क्लोथ्स. इन विंटर सीझन वी वेअर वुलन क्लोथ्स. की हिवाळ्यामध्ये आपण वुलन क्लोथ घालतो. कॅज्युअल क्लोथ्स की एव्हरीडे लाईफ असेल किंवा ॲट होम असेल वी यूज कॅज्युअल क्लोथ्स. की आपण दैनंदिन जीवनामध्ये कॅज्युअल क्लोथ्स त्या ठिकाणी वापरत असतो. रिच सिल्क क्लोथ्स की रिच सिल्कचे कपडे जे असतील ते केव्हा वापरतो आपण, इन फेस्टिवल, मॅरेज सेरेमनी. त्याचप्रमाणे कलरफुल कम्फर्टेबल क्लोथ्स व्हेन वी आर हॅपी. ॲट दॅट टाईम वी यूज कलरफुल कम्फर्टेबल क्लोथ्स ऑर ऑन स्पेशल ऑकेजन्स व्हेन वी गेट आवर बेस्ट रिझल्ट्स or at that time we use colorful comfortable clothes. Let us play a game. The teacher will ask the students some questions. Students will understand that there are some expectations to the general rules. Let us start. One who weaves is a weaver. की जो कपडे विणतो त्याला काय म्हणतो आपण, विवर म्हणतो. वन हू प्लेज अ गेम इज कोण, प्लेयर. वन हू सिंग्स इज अ सिंगर. वन हू डान्सेस इज अ डान्सर. वन हू टीचेस इज अ टीचर. वन हू कुक्स इज अ कुक. हे थोडक्यामध्ये उत्तर त्याची आहेत. नाउ सी द नेक्स्ट क्वेश्चन. We have often seen the picture of गांधीजी spinning on his चरखा. की आपण पाहिलेलं आहे की महात्मा गांधीजी चरख्यावरती कपडे विणताना आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. डिस्कस द रिझन्स बिहाइंड इट. त्याच्या पाठीमागे काय कारण असावं. वन हॅज बीन गिवन फॉर यू. एक या ठिकाणी दिलेलं आहे की काय त्या ठिकाणी कारण असावं. टू गिव्ह रुरल पीपल an opportunity to earn their livelihoods. की या कपडे विणण्यानं काय होणार आहे किंवा कपडे तयार करण्याने चरख्यावरती काय होणार आहे, या ग्रामीण भागातील लोकांना एक संधी मिळणार आहे की अर्निंगचीच थोडक्यामध्ये संधी मिळणार आहे.
दुसरं या ठिकाणी म्हणता येईल की टू प्रोपॅगेट स्वदेशी मुवमेंट, की स्वदेशीचा प्रसार व्हावा, म्हणून सुद्धा महात्मा गांधीजी त्यावेळेस चरख्यावरती कपडे विणत असतील, शिवत असतील किंवा त्या ठिकाणी तयार करत असतील. टू गिव्ह, आणखीन पुढचं पार्ट, टू गिव्ह इम्पॉर्टन्स टू सेल्फ सफिशियन्सी, की सेल्फ सफिशियंट व्हावं म्हणून कदाचित ते चरख्यावरती स्पिनिंग त्या ठिकाणी करत असतील. पुढचं आहे विविंग क्लोथ्स वन सेल्फ, की स्वतःचे कपडे स्वतःच विणल्यामुळे काय होणार आहे, इंट्रोड्यूस द आयडिया ऑफ डिग्निटी ऑफ लेबर, की जे लेबर लोक आहेत किंवा जे कष्टकरी आहेत त्यांचं मोठेपण त्या ठिकाणी माहिती व्हावं यासाठी महात्मा गांधीजी स्पिनिंग ऑन हिज चरखा. पहा नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे नेम सम टूल्स यूज बाय द विवर्स, की विवर्स म्हणजे काय, विणकर, की विणकर लोक कोणकोणते टूल्स साधनांचा उपयोग करतात. फर्स्ट हॅज बीन गिवन लूम दिलेलं आहे हातमाग. सेकंड विविंग यार्न, की ते यार्न असतं त्यांचं ते असेल. त्याचप्रमाणे टेप स्ट्राय निडल असतील, सीझर्स असतील, कात्रे असतील, डॉवेल्स म्हणजे खुंटी वगैरे. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी नेम सम टाईप्स ऑफ यार्न्स यूज बाय द विवर्स, की जे काही विवर्स आहेत, विणकर आहेत, ते काही वेगवेगळ्या प्रकारचे धागे किंवा कपड्यांचे प्रकार त्या ठिकाणी तयार करत असतील. त्या टाईप्स पहा. पहिले या ठिकाणी दिलं आहे की लिननचे कपडे. त्याचप्रमाणे दुसरं काय येऊ शकतं, पॉलिस्टर. तिसरं काय येऊ शकतं, नायलॉन किंवा ॲक्रेलिक, मिलेंज, अशा विविध प्रकारचे त्या ठिकाणी यार्न्स, टाईप्स ऑफ यार्न्स असतील किंवा आहेत. नाऊ वी विल स्टडी अबाउट द पोएटेस Sarojini Naidu. She was a political activist, की चळवळीमध्ये, राजकीय चळवळीमध्ये भाग घेतलेल्या या सरोजिनी नायडू आहेत. फेमिनिस्ट, की स्त्री पुरस्कार त्या होत्या त्या. अँड द फर्स्ट इंडियन वुमन हू बिकेम द प्रेसिडेंट ऑफ इंडियन नॅशनल काँग्रेस, की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या त्या काय आहेत, पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. शी वॉज अन इम्पॉर्टंट फिगर इन इंडियाज स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स. दॅट मीन्स सरोजिनी नायडू टूक पार्ट इन इंडियाज स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स, की थोडक्यामध्ये स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी झालेल्या होत्या त्या. सरोजिनी नायडू वर्क ॲज अ पोएट अर्न हर द सॉब्रिकेट ऑफ नायटिंगेल ऑफ इंडिया, भारताच्या त्या नायटिंगेल म्हणून टोपण नावाने त्या प्रसिद्ध आहेत. लॅटर शी बिकेम द गव्हर्नर ऑफ युनायटेड प्रोव्हिन्सेस इन 1947, बिकमिंग द फर्स्ट वुमन टू होल्ड द ऑफिस ऑफ गव्हर्नर इन इंडिपेंडंट इंडिया. भारतीय स्वातंत्र्यानंतर त्या गव्हर्नर म्हणून सुद्धा काही काळ त्यांनी काम केलेलं आहे. पहा नाऊ वी विल स्टडी अबाउट द poem. Indian Weavers is a short poem where the poet talks about 3 types of garment that the weavers weave at 3 particular times of a day, की दिवसभरातल्या वेगवेगळ्या 3 वेळांमध्ये हे वेवर्सनं जे काही गारमेंट्स, वस्त्र बनवलेले आहेत त्याविषयी या ठिकाणी कवयित्रीनं त्याविषयी माहिती दिलेली आहे. Each stanza of the poem represents 3 important events of human life, की प्रत्येक स्टॅन्झा काय करतो की 3 महत्त्वाच्या अशा काही घटना, मानवी जीवनातील महत्त्वाच्या घटना याविषयी सांगितलेल्या आहे. फर्स्ट वन इज बर्थ, दॅट मीन्स चाइल्डहुड, की जन्म. ॲडल्टहुड म्हणजे तारुण्य अवस्था, यंग. अँड डेथ आणि मृत्यू, ओल्ड एज. दॅट मीन्स दीज आर द 3 स्टेजेस ऑफ लाईफ. द कलर्स मेन्शन इन द स्टॅन्झाज आर व्हेरी सिग्निफिकंट ॲज दे इंडिकेट द मूड्स रिलेटेड टू द इव्हेंट्स. आणि या ठिकाणी जो काही कलर मेन्शन केलेला आहे
कवितेमध्ये, तो काय सिग्निफिकंट आहे, महत्त्वपूर्ण आहे, त्याविषयी सुद्धा वी हॅव टू स्टडी इन डिटेल. In this poem, time is important factor. In this poem, the poet depicts the three stages of life. We know that there are three stages of life. First one is birth, that means childhood. Second one is adulthood, that means young stage. Third one is death, that is old stage. The poem is a narrative poem, and it is written in the form of questions and answers. The poem is about Indian weavers. Now see the first stanza. Weavers weaving at break of day. Break of day means morning time. That means weavers were weaving the clothes in the morning time. की सकाळीच हे weavers विणकर कपडे विणत होते. The poetess asked them. कवयित्रीनं त्यांना विचारलं, why do you weave a garment so gay? Gay means bright. गारमेंट म्हणजे वस्त्र, क्लोथ्स. की तुम्ही एवढं सुंदर किंवा ब्राईट असं वस्त्र का विणत आहात? तेजस्वी रंगाचे कपडे तुम्ही का विणत आहात? द विवर्स अँसर्ड. त्या विवर्सनं, त्या विणकरांनी उत्तर दिलं, ब्ल्यू ॲज द विंग ऑफ हॅल्सियन वाईल्ड. वी विव द रोब्स ऑफ न्यू बॉर्न चाइल्ड. रोब मीन्स काय? जागा, लांब जागा किंवा लहान बाळांसाठी कपडे जे घालायचे त्या ठिकाणी याला रोब्स असं म्हटलेलं आहे. अँड वी वेअर विविंग द क्लोज फॉर न्यूबॉर्न चाइल्ड अँड द कलर ऑफ दॅट रोब वॉज ब्ल्यू. की आम्ही जो कपडा विणत आहे तो कोणत्या रंगाचा आहे? ब्ल्यू कलरचा आहे. हिअर द पोएटेस कम्पेअर्स the blue color with the color of wing of halcyon bird. Here halcyon means kingfisher. halcyonचा अर्थ काय सांगितलं? किंगफिशर असं म्हटलेलं आहे. अ बर्ड विच हॅज ब्राईट अँड कलरफुल प्ल्युम्स. की ज्या पक्षाला ब्राईट, तेजस्वी आणि कलरफुल, चांगल्या प्रकारच्या रंगाचा पिसारा असतो, असा हा किंगफिशर बर्ड, त्याला हॅल्सियन बर्ड असं म्हटलेलं आहे. हिअर The poetess compares blue color with the color of wings of halcyon bird. की halcyon birdच्या रंगाशी तुलना या निळ्या रंगाची केलेली आहे. As we know that blue symbolize for hope and expectation. Blue color symbolize for hope and expectation. As well as we know that newborn child is always happy. And that is why the weavers were also happy when they were weaving the clothes for the newborn child. We know that halcyon bird is a small bird and small child is fickle minded. Fickle mind means चंचल. की लहान मूल कसं असतं? चंचल असतं. And that is why the small child is always happy. Here in the first stanza, the poetess tells us about the first stage of life, that is birth or childhood. की कवयित्रीनं या पहिल्या कडव्यामध्ये मानवी जीवनाच्या पहिल्या स्टेजची या ठिकाणी उल्लेख केला आहे किंवा त्याविषयी सांगितलेलं आहे. आणि ते कोणतं आहे? चाइल्डहुड लाईफ, की बाल्यावस्था, त्याविषयी या ठिकाणी कवयित्रीने सांगितलं आहे. ॲज वी नो दॅट द चाइल्ड इज ऑल्सो सिम्बलाइज फॉर होप अँड एक्सपेक्टेशन. सो इन द मॉर्निंग टाईम in the morning time, that means this is the first stage of a day as well as the first stage of life, of human life. Now see the next stanza. Weavers weaving at fall of night. In the second stanza, the weavers were weaving the clothes at fall of night. At fall of night means in the evening time. It is the second stage of life. Evening time means it is
द सेकंड स्टेज ऑफ द डे, की संध्याकाळ हा दिवसाचा दुसरा भाग आहे. त्याचप्रमाणे द सेकंड स्टेज ऑफ लाईफ इज youth or young stage or adulthood stage, की तारुण्यावस्था ही काय दुसरी स्टेज आहे. Why do you view the garment so bright? Again the poetess asks the weavers, why do you weave a garment so bright? तुम्ही एवढं ब्राईट तेजस्वी असं गारमेंट वस्त्र का बनवतात? We know that the most important stage is youth stage. Here time is important. In the evening time that is depicted here, the weavers answered, like the plumes of peacock, purple and green, we view the marriage veils of a queen. The weavers answered that they were weaving the clothes like the plumes of peacock, purple and green. Here again the color purple and green has been given. As the color purple and green symbolizes for brightness, happiness, progress and joyful. As we know that in the adult stage, the people or the young people are always happy, they are always bright, there is always progress in their life. Here peacock means more, plumes means soft feathers, पिसारा, की आम्ही काय करू राहिलो आहे, लाईक द प्ल्युम्स ऑफ पिकॉक पर्पल अँड ग्रीन, आम्ही मोराचे जे पंख आहेत पर्पल आणि ग्रीन कलरचे त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी वस्त्र विणू राहिलेलो आहोत. वी व्ह्यू द मॅरेज वेल ऑफ अ क्वीन, आम्ही काय करू राहिलो आहे, राणीचे साठी तिच्या लग्न समारंभामध्ये जो वेश किंवा परिधान त्या ठिकाणी वस्त्र घालतात किंवा कपडे घालतात ते कपडे आम्ही बनवून राहिलेलो आहोत. We know that all get calmness at evening time. At evening time, mood is always happy. Marriage is also important for everyone. Here the clothes, that means the marriage veil, is directly compared with plumes of the peacock, which is purple and green color. त्यामध्ये कवयित्रीनं काय केलेलं आहे की मॅरेज वेल, की जे लग्नामध्ये घालणार नववधूचे कपडे म्हणूया, त्या कपड्यांची तुलना कशाशी केलेली की मोराच्या जे पंख आहेत, पिसारा जो आहे पर्पल आणि ग्रीन कलरचा, त्याच्याशी केलेली आहे. या ठिकाणी डायरेक्ट कंपॅरिझन केलेली, सिमिली अलंकार या ठिकाणी होतो. पहा अतिशय सुंदर अशी कविता आहे पहा. Here the evening time is very important, as well as the colors purple and green are noteworthy. See the last stanza. Weavers weaving solemn and still. That means weavers were weaving the clothes silently, they were still and they were serious. की हे जे विवर्स आहेत विणकार, हे अतिशय धीरगंभीरपणानं या ठिकाणी कपडे विणत होते, ते सर्व शांत होते. द पोएटेस अगेन आस्क्ड देम, व्हॉट डू यू व्यू इन द मूनलाइट चिल? ॲज वी नो दॅट वी कॅन सी मून इन द नाईट टाईम. That means the time depicted here is night, and the night was chilled one. As we know that the word chill is also very important
because after the death the body get cold and chill. That means the poetess depicts the last stage of the human being, that is the death. Here the chill night or the moonlight chill symbolizes for the death. कवयित्रीनं पुन्हा या व्ह्युअर्सला विचारलं की एवढ्या रात्री तुम्ही काय विणत आहात. द व्ह्युअर्स answered, white as a feather and white as a cloud, we wave a dead man's funeral shroud. Shroud means a cloth in which a dead person is wrapped, की ज्या कपड्यामध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तीला ठेवलं जातं त्या रंगाचा तो कपडा. आणि फ्युनरल म्हणजे दफन, अंत्यसंस्कार. Here the viewers answered that they were weaving the shroud, funeral shroud for dead man. Here the color white is important. We know that here white as a cloud. When there are white clouds, that means there is no rain in that cloud. And we know that withers म्हणजे काय, पिसे किंवा या पक्ष्यांचे पिसे. We know that feathers get away by the wind, की हे पंख पिसारे काय करतात, वाऱ्यानं उडून जातात. As clouds gets away with the wind. The color funeral time is also important factor. We used to wear white colored clothes at funeral time. Shroud is also white. That means white color is also noteworthy. Here the chill word is also noteworthy, important. The poem gives us the information of the 3 stages of life. In the last stanza, the poetess tells us about the last stage of life, that means the death. कवयित्रीनं या 3ऱ्या स्टँजामध्ये डेथ किंवा ओल्ड स्टेजची विषयी सांगितलेलं आहे. हिअर इन द लास्ट स्टँजा, why a word feather is used. As we know that the feathers get away by the wind, as the clouds get away with the wind. As clouds get away with the wind, it indicates that empty clouds get vanish. म्हणजेच या ठिकाणी एम्प्टी क्लाउड्स असतात त्या पद्धतीचं जीवन या ओल्ड स्टेजला व्यक्तींचं असतं, असं या ठिकाणी कवयित्रीनं सांगितलेलं आहे. द पोएटेस tells us the true picture of Indian traditions. In this poem, the poem is written in conversational form. The poem is full of musical words like halcyon, plumes, and feather. The rhyme scheme of the poem is ABB. Now rhymes about the rhyme scheme. See the first stanza, the last word day, gay means AA, wild, child, BB, that means rhyme scheme is ABB. The rhyming words are like day, gay, wild, child, night, bright, green, queen. These are the rhyming words. The figure of speech that are used here are metaphor, simile, alliteration. Rhythm, philosophy, symbolism, imagery are the special feature of this poem. अत्यंत सुंदर अशी कविता आहे. मानवी जीवनाच्या 3 स्टेजेस या ठिकाणी उल्लेखलेले आहेत. या 3 स्टेजेसचा उल्लेख करताना 3 वेगवेगळ्या 3 किंवा त्याच्यापेक्षा जास्त कलर्सचा या ठिकाणी सिम्बॉलिझम म्हणून उपयोग
कवयित्रीनं केलेलं आहे. त्याचबरोबर टाईम इज व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर इन दिस पोएम. इन द मॉर्निंग टाईम as well as in the evening time as well as in the night time, the viewers were viewing the clothes that are noteworthy.